नमस्कार. तर आज आपण उपवासाचा किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा लहान मुलांचा खाऊ म्हणजेच राजगिऱ्याचे लाडू बनवून घेणार आहोत. 2 साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. जास्त काही वेळ लागत नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी राजगिरा घेतलेला आहे. हा राजगिरा बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध मिळतो. राजगिऱ्याच्या लाया आहेत या. तर इथे हा राजगिरा जवळपास 200 ग्रॅम घेतलेला आहे आणि अंदाजाने जर म्हणाल एक मोठा बाउल आणि यासाठी आपल्याला लागणार आहे गुळ. तो गुळ म्हणजे इथे एक लहान बाउल घेतलेला आहे. प्रमाण जर म्हणाल तर 2 कप जर राजगिरा असेल तर 1 कप आपल्याला गुळ घालणं गरजेचं आहे. तर ह्या राजगिऱ्याच्या ज्या लाया आहेत या राजगिऱ्याच्या लाया मी छान अशा चाळून घेतलेल्या आहेत. आधी हा जो गुळ आहे त्याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा. तर आता ह्या गुळाला आपण एका पॅन मध्ये घालून घेऊया. तर आता हा सर्व गुळ मी ह्या पॅन मध्ये घालून घेते आणि या गुळाचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर यामध्ये कुठेही मी पाणी घालणार नाहीये, असंच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर याचा पाक कसा बनवायचा? लाडूसाठी ज्या वेळेस आपण कुरमुऱ्याचे किंवा राजगिऱ्याचे लाडू बनवतो किंवा तिळाची चिक्की वगैरे बनवतो त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नसतं. तर अशाच प्रकारे गुळ वितळवून घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये घालून बघायचा आहे. जर त्याची छान अशी गोळी तयार झाली तर तो पाक तयार झाला असं समजायचं. तर आता हा पाक आपण तयार करून घेऊया. आता इथे मी सेंद्रिय गुळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गुळ वापरू शकता. पाक तयार झालेला आहे. याला आपण पाण्यामध्ये घालून बघूया आणि याची जर गोळी तयार झाली तर हा पाक तयार झाला असं आपण समजूया. पाक हा तयार झालेला आहे, तळाशी जाऊन बसलाय आणि त्याला असं आपण जर मोडलं तर तो सहजपणे मोडत आहे आणि याची गोळी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जे चाळून घेतलेले राजगिऱ्याच्या जे लाया होत्या त्या सर्व घालून घेतलेल्या आहेत आणि आता पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता गॅस इथे आपल्याला स्लो करून घेतलेला आहे. मुळातच आपण गुळाचा पाक हा स्लो आचेवरच तयार करून घेतला होता, मंद आचेवर. आता आपण या लाया या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर राजगिऱ्याचे लाडू ज्यावेळेस आपण मार्केटमधून विकत आणतो तर मला वाटतं एका पॅकेटमध्ये लहान पॅकेट जर घेतलं तर त्यामध्ये 6 लाडू असतात आणि 6 लाडूची किंमत 25 ते 30 रुपये असते. पण आज आपण हे जे 200 ग्रॅमचं राजगिरा लाह्याचं जे पाकिट आणलं होतं त्याची किंमत 50 रुपये होती आणि आपण गूळ जो वापरला तो गूळ समजा जास्तीत जास्त 10 ते 15 रुपयाचं गूळ असेल. तर साधारणपणे याला खर्च जर तुम्ही म्हणाल 60 ते 70 रुपयामध्ये आपले जवळपास 15 ते 20 लाडू सहज तयार होतात. तर आता हे मिश्रण आपण झटपट तयार करून घेणार आहोत. तर आता लाया घातल्यानंतर लगेचच या लाया गुळाचं जे मिश्रण आहे, पाक आहे तो पटकन शोषून घेतात. त्यामुळे हे मिश्रण आपल्याला पटापट मिक्स करून घेणं गरजेचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे मिश्रण मिक्स करत असताना गॅस इथे आपल्याला मंद करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे सर्व मिश्रण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर बऱ्यापैकी आता हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे जे भांडं आहे ते आपण खाली उतरवून घेऊया. मिश्रण गरम असतानाच याचे आपल्याला झटपट लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचे आणि ह्या मिश्रणाचे आता आपण लाडू बनवून घेणार आहोत. पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घेऊया आणि आता आपल्या आवडीनुसार लाडू किती साईजचा मोठा हवा आहे त्यानुसार आपण मिश्रण घेऊन त्याचे लाडू अशा प्रकारे बनवून घेणार आहोत. तर आता हे लाडू बनवत असताना बऱ्याचदा या लाडूमध्ये शेंगदाणे वापरले जातात भाजलेले किंवा डाळ्या देखील वापरल्या जातात. तर आपल्या आवडीनुसार शेंगदाणे किंवा डाळ्या देखील तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे हा एक लाडू तयार करून झालेला आहे. तर आता बाकीचे लाडू आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. मिश्रण गरम आहे त्यामुळे हाताला पाणी नक्की लावा आणि हलक्या हाताने भरभर हे लाडू आपण अशा प्रकारे वळून घ्यायचे आहेत. तर आता हे पटपट आपण करून घेऊया. हे लाडू बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू बनून तयार होतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी, उपवासासाठी किंवा लहान मुलांना खाऊ म्हणून अशा प्रकारचे तुम्ही राजगिऱ्याचे लाडू घरामध्ये नक्कीच बनवून ठेवू शकता. तर आता जसं मिश्रण आपल्याला थंड होईल असं वाटत असेल तर पुन्हा एकदा याला मिक्स करायचं आणि पुन्हा याचे लाडू बनवून घ्यायचे. तर बऱ्यापैकी आपण इतके लाडू बनवून घेतलेले आहेत आणि पॅनमधलं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं तळाला लागलेलं आहे. तर आता आपण याला पुन्हा गॅसवर ठेवून गरम करून घेणार आहोत म्हणजे हे मिश्रण तळापासून सेपरेट होईल आणि पुन्हा हे मिश्रण जे आहे ओलसर होईल आणि याचे लाडू आता आपण पुन्हा बांधू शकतो. तर आता गरम करून घेतलं होतं हे भांडं. तर बघा तळापासून हे सर्व मिश्रण सेपरेट झालेलं आहे. आता याचे पुन्हा आपण लाडू बनवून घेऊया.
तर आज आपण जसे राजगिऱ्याचे लाडू बनवून घेतले होते तसेच लाडू तुम्ही चिरमुऱ्याचे देखील बनवू शकता। तर बघा जास्त काही वेळ लागत नाही, झटपट लाडू बनून तयार झालेले आहेत। तर अशाच प्रकारे हे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। लाडू तयार झालेले आहेत। यातील एक लाडू आपण अशा प्रकारे मोडून पाहणार आहोत। गरम लाडू आहेत त्यामुळे लगेचच हा मोडला जातो, पण जसे हे लाडू थंड होतील तसे हे छान कुरकुरीत बनून तयार होतात। तर आजची राजगिऱ्याची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।